नमस्कार मंडळी, मी सूरज मुके. तर तुमचं फार्मिंग बाबाजी आपल्या या यूट्यूब चॅनल स्वागत करतो. तर आत्ता मी आहे रामदास लांडगे यांचा गाईंचा गोठा आहे या ठिकाणी आहे. यांचा गोठा हा दरकवाडी तालुका खेड जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. हा गोठा साधारणतः राजगुरुनगर शहर आहे त्यातपासनं एक 25 किलोमीटर दूर आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की याच्या आधी आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की त्यांच्या गोठ्याचं नियोजन कसं होतं, मुक्त संचारचं पाहिलं. पण त्यामध्ये तुम्ही केलेल्या कमेंटची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहे. गाय पालनातील जे काही प्रश्नांची उत्तरं आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली नाही आहे त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर जाणून घेऊया त्यांच्या सरांकडून. तर मित्रांनो, आपल्याबरोबर आता आहेत रामदास लांडगे सर. तर सर, सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे आपल्याला विचारलेला आहे, तर त्याच्यामध्ये आहे की गायींना फक्त मुरघास दिला तर चालतो का? गायींचं फक्त मुरघासावर पोषण व्यवस्थित होऊ शकत नाही. आपल्याला त्यांना म्हणजे एक संतुलित आहार देणं गरजेचं आहे. त्यासाठी मुरघासाबरोबरच हिरवा चारा आणि वाळलेला चारासुद्धा त्यांना देणं आपल्याला आवश्यक आहे. जर नुसता मुरघास आपण त्यांना खाऊ घातला तर ते त्यांना म्हणजे पोषक नाही आहे. त्याच्यामुळं दुधालासुद्धा वास लागू शकतो, चव खराब होते दुधाची. त्याच्यामुळं साधारण 40% आपण आहारामध्ये मुरघासाचा वापर करू शकतो. एक 50% ओला चारा पाहिजे त्याच्यासोबतच आणि एक 10%तला वाळलेला चारा. अशा पद्धतीनं आपण ह्या चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे. कोणत्या चाऱ्याऐवजी आपण मुरघास वापरू शकतो? म्हणजे जास्त प्रमाणात कोणता चारा अवेलेबल नसेल तर मुरघास वापरू शकतो आपण हिरव्या चाऱ्याला पर्याय म्हणून मुरघास वापरू शकतो, पण त्यासोबत आपल्याला वाळलेला चारासुद्धा देणं गरजेचं राहील. आपण जो चारा देतो दिवसभरातून, तर तो आपण दिवसभरातून किती वेळा गायींना दिला पाहिजे ना? असा चारा आपण जर 2 वेळेस गायींना दिला तर तो फायदेशीर आहे. म्हणजे जेणेकरून जनावर जास्त डिस्टर्ब होत नाही आणि शांतपणे बसू शकतं. की मध्ये आपण थोड्या वेळाने जर चारा टाकला तर जनावरं त्याच्यामुळं सारखे उठ बस करत राहतात आणि पचन व्यवस्थित होत नाही किंवा त्यांचं रवंथ व्यवस्थित होत नाही. म्हणून आपण त्यांना 2 वेळेस जर दिला, सकाळी आणि संध्याकाळी, तर राहिलेल्या वेळेत जनावरं बसून आराम करतात आणि काही वाट बघत नाही की आपल्याला आता चारा मिळणार आहे आणि मग म्हणून थांबलं पाहिजे. तर तसं काय होत नाही. म्हणून आपण शक्यतो 2 वेळेचंच नियोजन करणे योग्य राहील. फक्त 2 वेळात पूर्ण पोटभर चारा आपण देणं गरजेचं आहे त्यांना. पूर्ण पोटभर चारा देणं गरजेचं आहे. आपण मुरघासाचा व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावरती कमेंट आली होती की आपण तुतीचा मुरघास बनवू शकतो का? आपण तुतीचा मी स्वतः काही बनवलेला नाही आहे, पण द्विदल वर्गाच्या चाऱ्याचा सुद्धा मुरघास होऊ शकतो. तुतीची पानंसुद्धा आपण थोडीशी सुकल्यानंतर जर मुरघास केला तर निश्चितच तो मुरघाससुद्धा होऊ शकणार आहे. पण केलेला नसल्यामुळं त्याच्याबद्दल मी खात्रीनं सांगू शकत नाही. कोणत्या चाऱ्याचा मुरघास हा चांगला असतो आणि कोणत्या चाऱ्याचा होऊ शकतो? सगळ्यात चांगला मुरघास म्हटला आपण तर मक्यापासून सगळ्यात चांगला मुरघास तयार होतो. त्यासोबतच आपण ऊसाचं जे वाडं मिळतं त्या वाड्यापासून मुरघास करू शकतो. नंतर हिरव्या ज्वारीच्या ताटांपासून पण करू शकतो, बाजरीचा सुद्धा करू शकतो. जे काही हिरवा चारा जो उपलब्ध असेल त्या चाऱ्यापासून आपण मुरघास करू शकतो. आपल्याला जर आपल्या भागातून चांगले जर्सी गाई घ्यायचे असतील तर त्या आपल्याला कुठे शोधाव्या लागतील आणि त्याची एक प्रोसिजर काय असेल तुमच्या मते, म्हणजे तुमच्या अनुभवातून? एक तुम्ही ओळखीतून गाई घेऊ शकता की कोणाकडे आहेत आणि खात्रीचा माणूस आहे तर त्याच्याकडून तुम्ही खरेदी करू शकता. अन्यथा तुम्हाला बाजारातसुद्धा चांगले पर्याय उपलब्ध आहेत. त्याच्यातली आपण थोडीशी प्राथमिक माहिती जर आपण घेतली, कोणत्याही प्रशिक्षणाच्या माध्यमातून किंवा दृकश्राव्य माध्यमातून जर आपण ती माहिती घेतली आणि बाजारात जाऊन प्रत्यक्ष बघितलं तर आपल्याला म्हणजे आपण कदाचित चांगल्या प्रकारे ओळखू शकतो की हे जनावर चांगलं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे इकडं लोणीमध्ये संगमनेर तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर या ठिकाणी गायांचा बाजार भरतो. त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रतीच्या HF गायी उपलब्ध असतात विक्रीसाठी. आपण तिथं खरेदी करू शकतो. पुढचा प्रश्न आहे की आपण जी मिल्किंग मशीन वापरतो, तर जेव्हा तुम्ही म्हणजे घेतली, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की एक 15 वर्ष झाले तुम्हाला मिल्किंग मशीन तुम्ही वापरत आहे, तर मिल्किंग मशीनला एक मेंटेनन्स किती येतो, काय तुमचा अनुभव आहे? मिल्किंग मशीनला साधारण 6 महिन्यानंतर आपल्याला लायनर बदलायला लागतात. जे दूध ओढणारे रबर असतात ते म्हणजे वापरात येऊन खराब होतात. त्यामुळं जरी खराब नाही झाले तरी आपण बदलणं गरजेचं आहे. बाकी त्या मशीनला खूप मोठा काही खर्च नाही आहे आणि अतिशय
दूध व्यवसायामध्ये उपयोगी अशी ही मिल्किंग मशीन आहे. भले ती कोणत्याही कंपनीची असू द्या, पण शेतकरी बांधवांनी जरूर तिचा वापर केला पाहिजे, जेणेकरून आपली मेहनत वाचते. कारण सगळ्यात जास्त माणूस दमत असेल तर दूध काढण्याच्या कामामध्ये, तर ते काम आपलं हलकं करून देण्याचं काम हे मिल्किंग मशीन करीत असतं. त्याच्यासाठी साधारणपणे आपण एक 3 महिन्याच्या अंतराने त्या मिल्किंग मशीनमध्ये जे कॉम्प्रेसर असतो त्या कॉम्प्रेसरचं आपण ऑइल चेंज केलं पाहिजे, स्वच्छता केली पाहिजे कॉम्प्रेसरची सुद्धा. आणि दुसरी जी दुधाची पाईपलाईन असते, हवेची पाईपलाईन असते, दुधाची पाईपलाईन ते डायरेक्ट कॅनमध्ये जाते, त्या पाईपलाईनची सुद्धा स्वच्छता महत्त्वाची आहे. कारण त्यामुळं दुधाला जो खराब वास येण्याचं प्रमाण आहे ते त्या पाईपमधूनच सुरुवात होतं. की ज्याप्रमाणे दह्याचं जे थोडं जरी आपण दुधात टाकलं तर ते दही तयार होतं दुधाचं, त्याचप्रमाणे खराब दूध तयार व्हायचं कारणसुद्धा ह्या नळीतून होत असतं. कारण त्याच्यात ते जे जंतू आहेत ते बऱ्याचशा प्रमाणात आपले जीव आहेत ते असतात आणि ते दूध खराब करतात. म्हणून ती नळी पण स्वच्छ केली पाहिजे. प्लस महिन्याच्या अंतरानंतर आपण ज्या हवेचे पाईप आहेत कॉम्प्रेसरपर्यंत जाणारे ते साफ केले पाहिजे. कॉम्प्रेसरची जी मोटर आहे तीसुद्धा फ्रीमध्ये फिरली पाहिजे. जर आपण लाईटचं बटन बंद केलं तर तिने 2-4 फेरे तरी मारले पाहिजे, जेणेकरून आपल्याला खात्री पटेल की ही आपली कॉम्प्रेसर मोकळं चालते. जर जाम असेल तर आपण त्याच्या बेरिंग वगैरे चेक करून घेतले पाहिजे. बेल्टचा ताण जो आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. ताण जर जास्त असेल तर आपले बेरिंग लवकर खराब होतात, तर तो ताणसुद्धा मापात ठेवायचा आपण प्रयत्न करायचा आहे. एवढं केल्यानंतर आपली मशीन आपल्याला व्यवस्थित सर्व्हिस देऊ शकते. एक ओव्हरऑल विचार करता एक वर्षाचा मेंटेनन्सचा खर्च किती असेल तुमच्या मशीनचा तुम्ही वापरताय? साधारण 2000 रुपये खर्च एक असू शकतो एक वर्षभराचा. ठीक आहे. 2000 रुपये म्हणजे इतक्या आपल्याकडं जनावरं असतील, त्यांचं दूध मशीनच्या द्वारे निघते, त्यामुळे 2000 रुपये एवढं काही जास्त नाही आहे. बरोबर. कारण दूध जर आपण हाताने काढलं तर आपल्या शरीराची झीज होणार आहे आणि नंतर आपल्यालाही नंतर एक शरीराला एक कठीण होणार, अवघड होणार, थकवा जाणवणार आहे. तर थोड्या प्रमाणात काढायला काही अडचण नाही, पण मशीनचा वापर केला तर आपले श्रम निश्चितच वाचू शकतात. आपण जर सिमेंटचा विचार केला तर जेव्हा काही आपली हीटवर आलेली असते आणि जेव्हा डॉक्टर आपल्याकडं भरवायला येतात तर आपण कशा प्रकारे त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारचं सिमेंट घेतलं पाहिजे की ज्यानुसार जे काही आपली पैदास होणार आहे ती एक चांगल्या क्वालिटीची होईल आणि दूध वाढणारी असेल? हा एक महत्त्वाचा विषय आहे. तर यामध्ये आपण एक लक्ष देऊ शकतो की आपली गाय जर पुरेशा वजनाची 500 किलोच्या दरम्यानच्या वजनाची आणि मोठ्या आकाराची जर असेल तर त्याच्यासाठी आपण 100% याचे वळूचं सिमेंट वापरलं पाहिजे. जर आपल्या भागात याच्या गाई 100%च्या चालत नसेल तर आपणच डॉक्टरला शिफारस केली पाहिजे की गाय छोटी आहे तर त्या हिशोबाने तुम्ही एक 85% किंवा 75% सिमेंट या गाईसाठी म्हणजे निवडून तुम्ही ते भरवायसाठी वापरा. कारण बऱ्याचदा काय होतं आहे, गाई बारीक असल्यानंतर जर 100%चं सिमेंट दिलं गेलं तर ते जन्मणारं वासरू आकाराने मोठं असतं आणि त्याचा त्रास या गाईला वेण्याच्या वेळेस होऊ शकतो. म्हणून आपण ती दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला आपल्या गोठ्यात जास्त दूध उत्पादन करणारी गाय तयार करायची असेल तर आपल्याला पहिली तिची आई व्यवस्थित आणि शरीराने तगडी असली पाहिजे. त्याच्यासाठी आपण 100%च्या वळूचं सिमेंट वापरलं पाहिजे, ज्याची आपण मागणी डॉक्टरांकडे केली पाहिजे. आणि ते सिमेंट वापरल्यानंतर जी कालवड होईल तिचं आपण संगोपन व्यवस्थित केलं पाहिजे. आपल्या ज्या गव्हर्नमेंट सिमेंट मिळतात आपल्या डॉक्टरांकडनं, त्यांची क्वालिटी चांगली असते का? म्हणजे चांगल्या दूध देणाऱ्या गायींचे वळूंचे हे सिमेंट असतात का? निश्चितच चांगल्या वळणचे सिमेंट सरकारी डॉक्टरांकडे उपलब्ध असतात. फक्त हाताळणीमध्ये चूक होते. कधी शिपाईच त्या म्हणजे गायी भरवायचं काम करतात, प्रशिक्षित व्यवस्थित झालेलं नसतात. तर त्या चुकीमुळं शेतकऱ्यांना पुन्हा भरवायचा त्रास सहन करावा लागतो. यासाठी आपण शक्यतो डॉक्टरचीच निवड गायी भरवण्यासाठी केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्रास होऊ नये आणि गायी एकदा भरवल्यानंतर गाभण राहावी. आपला पुढचा प्रश्न आहे की आपण गायींना गोठ्यामध्ये कसं ठेवलं पाहिजे की ज्या दृष्टीने गायी आनंदी राहतील आणि हेल्दी राहतील? बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याचदा गायींना व्यसन लावतो, नाकामध्ये घालतो किंवा मोरकी बांधतो आणि ती गायीला 2 दाव्याने ओढून बांधतो. तर ते आपल्या दूध व्यवसायाच्या दृष्टीनं चुकीचं आहे. का चुकीचं आहे? तर आपण त्यांना शिक्षा देण्यासाठी पाळत नाही आहे, तर त्यांच्याकडून जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण त्यांना सांभाळ करीत असतो, पालन करीत असतो. तर
ते पालन करीत असताना त्या गायीला जर त्रास नाही झाला तर ती आपल्याला दूध निश्चितच दूध जास्त देणार आहे आणि तीसुद्धा आनंदी राहणार आहे. म्हणून आपण फक्त गळ्यामध्ये पट्टा बांधला आणि पट्ट्याला आपण जर खाली बांधलं तर ती तिचं शरीर गोठ्यात असतानासुद्धा चाटू शकते व्यवस्थित आणि इकडचा तिकडचा चारा वेचून खाऊ शकते. ही अशा पद्धतीनं तुम्ही बात तर आपण गळ्यात बांधलं तर गायी आनंदी राहतील. तर मित्रांनो, हेच काही तुमचे प्रश्न होते ज्यांची उत्तरं आपण रामदास लांडगे या सरांकडनं घेतलेली आहे. तर तुमचे आणखीन काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करू शकता. धन्यवाद.